शाहू छत्रपती राजाची, दादा राजाची गा राजाची, अन शाहू छत्रपती राजाची, दादा राजाची गा राजाची। वसई नाला सोपारा विरार मध्ये नेहमी आणि सतत वेगवेगळ्या सामाजिक कार्यातून चर्चेत आणि अग्रेसर असलेले व सर्व कोल्हापूरकरांना एकत्र ठेवून आपला वेगळा ठसा उमटवणारे चांगबल प्रतिष्ठान संचलित छत्रपती शाहू प्रतिष्ठान कोल्हापूर, या प्रतिष्ठानने संस्कृती कला क्रीडा सोबत काल दिनांक 30 जून रोजी नालासोपारा येथे राजा छत्रपती विद्यालय येथे कोल्हापूर संस्थान करवीरनगरीचे कायापलट केलेले लोककल्याणकारी व क्रांतिकारी राजा शाहू महाराज यांच्या जयंतीचे आयोजन खूप वेगळ्या पद्धतीने केले। शाहू महाराज हे सर्व लोकांपर्यंत पोचावे, त्यांच्या दूरदृष्टीचे धडे इतरांना कळावेत आणि त्यांची ओळख फक्त क्रांतिकारी राजा किंवा आरक्षणाचे जनक एवढ्यापुरती न राहता त्यांची कार्ये सर्वांसमोर यावे या तळमळीने व्याख्यानमालेचे आयोजन केले होते। त्यावेळी खऱ्या अर्थाने उपस्थित मान्यवर हे सर्व पक्षाचे होते आणि एकाच मंचावर वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे नेते बसून समाजात एक माणुसकीचा वेगळा पायंडा पाडणारी ही एकमेव संस्था आहे। येथे प्रामुख्याने शिवसेना उपजिल्हाप्रमुख नवीनभाई दुबे महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे पालघर जिल्हा अध्यक्ष विश्वास सावंत, तसेच रणधीर कांबळेचे शिरीष सावंतसाहेब असे अन्य स्थानिक मान्यवर उपस्थित होते। सर्वात महत्त्वाचे राजर्षी शाहू महाराज यांनी पहिलं मोफत आणि सक्तीचं शिक्षण चालू केलं, सर्वांपर्यंत शिक्षण पोचावे म्हणून गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शहरात वसतिगृह निर्माण करून देणारा क्रांतीसूर्य यांच्या जयंतीनिमित्त खऱ्या अर्थाने विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा ट्रॉफी देऊन आणि तुळशीचे रोपटे देऊन करण्यात आला। वृक्षारोपण ही काळाची गरज आहे, पर्यावरणाच्या संतुलनासाठी सर्वांनी अग्रेसर असणे गरजेचं आहे हा मेसेज देण्यात आला। त्यावेळी सर्व प्रतिष्ठानच्या वरिष्ठ पदाधिकारी यांनी सांगितले की या कार्यक्रमासाठी प्रामुख्याने बहुजन विकास आघाडी, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पार्टी अशा सर्व पक्षांचे मान्यवर, तसेच नालासोपारा वसई विरार शहरात राहणारे सर्व कोल्हापूरवासीय हे या आजच्या कार्यक्रमास उपस्थित राहणार होते, परंतु सकाळपासून चालू झालेल्या अतिवृष्टीमुळे जागोजागी रस्ते जाम व वाहनांची व्यवस्था न झाल्यामुळे उपस्थित राहू शकले नाहीत, पण या सर्वांनी संपर्क करून उपस्थित राहता येत नाही याची खेद व्यक्त केली। अशी प्रतिक्रिया देऊन 26 जून हा जागतिक न्याय दिवस म्हणून आम्ही साजरा करीत आहोत आणि यापुढेही करत राहू असे सांगितले। या जयंतीचे हा सोहळा छान आणि खेळीमिळीच्या वातावरणात पार पाडला, यावेळी लहान मुलांनी आपल्या कला देखील येथे सादर केल्या। खरी कोल्हापुरी जात, कोल्हापुरी जात कधी थकणार नाही, शत्रू समोर आम्ही कधी झुकणार नाही, जय शिवरायांची घोषणा आम्ही टाळणार नाही, राजा शाहूंचा आदर्श विसरणार नाही, आम्ही मावळे शिवबाचे कधी माजणार नाही, आम्ही फुकटचा रुबाबा करणार नाही, फुकटचा रुबाबा करणार नाही। कोल्हापुरात आहे बाजी प्रभूंची खिंड, कोल्हापुरात आहे शिवा काशीदांचा पिंड, कोल्हापुरात आहे सिद्धी जोहराची धिंड, कोल्हापुरात आहे भगव्याची धुंद, कोल्हापुरी मातीचा लाल आहे रंग, कोल्हापुरी पैलवानाचे कडक आहे अंग, कोल्हापुरी दागिन्यात कोल्हा